हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत गुलाबी पास्ता. तर तो गुलाबी पास्ता असा आहे की त्याच्यासाठी मी अर्धा किलो पास्ता घेतलेला आहे. हा पहा, हा मॅक्रोनी पास्ता आहे किंवा ह्याला एल्बो शेपचा पास्ता पण म्हणतात, पण शक्यतो याला मॅक्रोनी बोलतात. तर हा मी अर्धा किलो घेतलेला आहे आणि मी इथे आहे ना पाणी ठेवलेलं आहे उकळायला, ज्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तेल टाकलेला आहे, म्हणजे आपला पास्ता चिकटणार नाही. आता आपण पास्त्याचा चवीपुरतं ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे पहा, मीठ टाकलेलं आहे. आता आपण पास्ता जो आहे ना तो याच्यामध्ये ऍड करूया. पाणी जे आहे ते पास्त्यामध्ये ना उकळतच हवं आहे आणि हा झाऱ्या आपण असा वापरायचा आहे, ज्याच्यामुळे आपल्याला हे पास्ता उकळला की काढता येईल. आपल्याला हा पास्ता फक्त आणि फक्त 80% शिजवायचा आहे, 100% शिजवायचा नाही. जर तुम्ही जास्त शिजवला तर हा जेव्हा सॉसमध्ये परत आपण ह्याला टाकणार तेव्हा हा जास्त शिजेल आणि ह्याचा जो शेप आहे, जो आकार आहे, तो पूर्ण बिघडून जाईल आणि एकदम चिखलागत होईल पास्ता. त्यामुळे पहिलंच आपण ह्याला कमी शिजवायचं आहे, 80%. म्हणजे असं तोडला तर हाताने तुटला पाहिजे, जास्त कडक नको आहे. तर आता आपण हा पास्ता शिजवून घेऊया. हा पास्ता शिजायला फक्त 7 ते 8 मिनटं लागतात मोजून, जास्त वेळ शिजवायचा नाही आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला पास्ता जो आहे ना तो शिजलेला आहे. तर आपण लगेचच आहे ना गॅस बंद करायचा आहे. तुम्हाला मी दाखवते. हे पहा, ह्याचा जो आकार आहे ना तो तसाच राहिला पाहिजे, अजिबात ह्याचा आकार असा बदलला नाही पाहिजे आणि जास्त शिजवायचा नाही. हा लगेच शिजतो. हे पहा लगेच तुटतोय आणि ह्याला मला फक्त 5 मिनटं लागलेली आहेत मोजून उकळल्यानंतर. तर आता हा आपण पास्ता लगेचच काढून घ्यायचा आणि ह्याच्यावरती थंड पाणी टाकून थंड पाण्यातून ह्याला काढून घ्यायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, जे पास्त्याचं पाणी होतं ना मी तसंच ठेवलं आणि ह्याच्यामध्ये ना छोटे 5 टॅमॅटो आहेत ना ते टाकलेले आहेत आणि हे फक्त 2-3 मिनटं आपल्याला उकळून घ्यायचे. आणि ह्याला ना मी असं वरती कट दिला आहे, ज्याच्यामुळे आपल्याला ह्याचे साल काढता येईल. जर तुमच्याकडे मोठा टॅमॅटो असेल तर एक टाकला तरीही बास. हा आपण सॉससाठी वापरणार आहे. तिथं मी 2 ते 3 मिनटं उकळून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यातून टोमॅटो काढून थंड करून टॅमॅटो मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. ह्याचं साल काढायचं आहे पहिलं आणि मग हे मिक्सरला वाटूया. हा आपण जो सॉस बनवणार आहे गुलाबी पास्त्यासाठी ना, त्याच्यासाठी इथं मी अर्धा चमचा तेल घेतलेला आहे पातेल्यामध्ये आणि त्याच्यात मी टाकत आहे 1 क्यूब बटरचा. तर मी बटर आणि तेल ह्याच्यासाठी मिक्स केले की बटर जळून जाऊ नये म्हणून. आता आपण ह्याच्यामध्ये ना नाश्त्याचे जे चमचे आहेत ते 2 चमचे भरून मैदा टाकणार आहे आणि मैदा ह्याच्यात थोडासा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, हे छोटे चमचे आहे ना, हे 2 चमचे फक्त आपण मैदा ॲड करणार आहे. हे पहा, हा चमचा पहा, हे 2 चमचे आता आपण ह्याच्यामध्ये मैदा ॲड केलेला आहे आणि हा छान असा या सॉसमध्ये ना आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. ह्याचा कलर आपल्याला बदलू द्यायचा नाही आहे मैद्याचा, बस थोडासा हलकासा हा फ्राय झाला पाहिजे. हे पहा, आता हा मैदा थोडासा फ्राय झालेला आहे ना, तर आपण ह्याच्यात थोडंसं दूध ॲड करायचं आहे. तर इथं मी कंप्लीट ना अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, पण पहिले आपण थोडंसं ॲड करून हा मैदा जो आहे तो व्यवस्थित दुधामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. पहा, विरघळलेला आहे. आता आपण संपूर्ण दूध ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं दूध वापरा चालेल, गाईचं, म्हशीचं, लो फॅट कुठलंही वापरलं तरीही चालेल. तर हे मी अर्धा किलो पास्त्यासाठी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. हे पहा, आता आपलं जे मैदा आणि दूध आहे ना ह्याला कंटिन्यूस हलवायचं आहे. आता ह्याला उकळी येईल. तर आपण इथे ना चीज क्यूब टाकायचे आहेत प्रोसेसचे. तुम्ही किसून देखील टाकू शकता. इथे मी 2 छोटे क्यूब जे येतात ना प्रोसेस चीजचे ते घेतलेले आहे आणि ते आता आपण ह्याच्यामध्ये छान अशी विरघळवून घ्यायची, ज्याच्यामुळे ना ह्याला घट्टपणा, अजून घट्टपणा येईल. पहा, आता ना चीज आपण मिक्स केलं तर हे पहा, आपला सॉस किती छान असा घट्ट झाला आहे. तर हा थंड झाल्यावर अजून घट्ट होईल. तर त्याच्या आधी मी ह्याच्यात टाकणार आहे, हे पहा, हे माझ्याकडे पेरी पेरी मसाला आहे. हा 10 रुपयाला मिळतो. कुठल्याही ब्रँडचा वापरला तरी चालेल. हा पूर्ण पाकिट आपल्याला ह्याच्यात टाकायचं. जर तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही कुठल्याही ब्रँडचा पास्ता मसाला वापरायचा आहे.
2 पाकिट, 5 रुपयाला येतो पास्ता मसाला, ते 2 पॅकेट तुम्ही वापरा. जर तुमच्याकडं पेरी पेरी नसेल किंवा पिझ्झा पास्ता सॉस असेल तो ॲड केला तरीही चालेल. हे पहा, आता मस्तपैकी आता मी हा मसाला मिक्स केलेला आहे. आता आपला सॉस जो आहे खूप छान असं घट्ट झालेला आहे. तर आता आपण ह्या स्टेजला जे आहे ना गॅस बंद करून टाकायचा आहे. जर तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त उकळला हा सॉस तर तो अजून जास्त घट्ट होऊ शकतो. तर गॅस बंद करूया. हे पहा, इथे मी पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपण गुलाबी पास्ता बनवतोय, तर त्याच्यासाठी आता आपण फोडणीची तयारी करतोय. तर इथे 2 चमचे तेलामध्ये मी 1 छोटा बारीक चिरलेला कांदा ॲड करते. कांदा आपल्याला छान असा गुलाबीसर करून घ्यायचा आहे. आणि जो टोमॅटो आहे ना, जे आपण उकळून घेतले होते त्याची मी अशी प्युरी केलेली आहे मिक्सरमध्ये. आपण कांदे छान फ्राय करायचे. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की मी मसाले काय घेतलेले आहेत. 1 चमचा मिरची पावडर तिखट, ही आहे काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, चिमूटभर हळद, 1 चमचा छोटा काळी मिरी आणि 1 चमचा मोठा ऑरिगॅनो. त्या ऑरिगॅनोमध्ये मिक्स हर्ब्स असतात सगळे. तर हा मसाला आपण टाकायचा आहे. तो कांद्याचा आपल्याला रंग नाही बदलायचा आहे, बस हलकासा गुलाबी झाला की मग आपण ह्याच्यात टॅमॅटो ॲड करायचे आहेत. हे पहा, आपला हलका गुलाबी झालेला आहे आता कांदा. जास्त याचा कलर चेंज करायचा नाही आहे. तर इथं मी ना 1 मूठ भरून आहे ना स्वीटकॉर्नचे दाणे घेतलेत आणि 1 मूठ भरून फ्रोझन वाटाणे आहेत, ते मी ह्याच्यात ॲड केले. तुम्हाला जी भाजी मिळेल म्हणजे शिमला मिरची, गाजर, बीन्स, तुम्ही ते देखील ॲड करू शकता. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही ह्याच्यात ॲड करा. माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते मी ॲड केलेलं आहे. आता आपण टॅमॅटो प्युरी ह्याच्यात ॲड करायची आहे, जी आपण मिक्सरला केली होती ना ती. आणि छान अशी ही टॅमॅटोची जी प्युरी आहे ना ती शिजवून घ्यायची आहे. हा मसाला छान असा फ्राय होऊन द्यायचा आहे. व्यवस्थित असं भांड्याचं पूर्ण टॅमॅटो जे आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. आणि टॅमॅटो वाटताना मी उकळलेले टॅमॅटो फक्त वाटून घेतलेले आहेत, त्याच्यात पाणी वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे. आता आपण हे आपल्या भाज्या टॅमॅटो फ्राय होतात ते, तर आपण ह्याच्यात हे मसाले ॲड करूया, म्हणजे हे देखील छान असे फ्राय होतील. भाज्या तुम्हाला ज्या आवडतील तुमच्या चॉईसच्या तुम्ही टाकू शकता. हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे काश्मीरी मिरची पावडरमुळे. हे पहा, आता हे तुम्ही बघू शकता की तेल वरती यायला लागलेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे ना, ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जो हा मसाला आहे ह्याच्यापुरतं मीठ टाकायचं आहे, कारण पास्ता उकळताना आपण मीठ टाकलेलं आहे. आणि जो आपण सॉस बनवलेला आहे त्याच्यात आपण चीज ॲड केलेला आहे, तर त्याच्यात ऑलरेडी मीठ असतं. आणि बटर जे टाकलं होतं मी त्यातही मीठ असतं, त्यामुळे सॉसमध्ये मी मीठ टाकलेलं नाही. आपण ह्या भाज्यांनुसार मीठ टाकूया. हे पहा, आता मी भाज्यानुसार चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे पहा, छान असं तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण काय करायचं, जो आपण सॉस बनवला होता ना तो आपण ॲड करायचा आहे. हे पहा, जो आपला चीज क्रीमी सॉस होता तो ॲड करायचा आहे. आणि गॅसची जी फ्लेम आहे ना ती लो ठेवायची आहे, नाही तर हा जास्त आहे ना आटतो सॉस आणि जास्त घट्टपणा येईल. तर आपण संपूर्ण जो सॉस आहे पातेल्याचा वाया न घालवता व्यवस्थित पूर्ण ॲड करायचा आहे. लक्षात ठेवा, इथे मी अर्धा किलो पास्त्यासाठी अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे सॉससाठी. तुम्ही जो आपण सॉस बनवलेला आहे ना त्याच्यामध्ये देखील पास्ता ॲड करून व्हाईट सॉस पास्ता बनवू शकतो, किंवा पांढरा पास्ता म्हटलं तरी चालेल क्रीमी. हा आहे आपला गुलाबी क्रीमी चीजी पास्ता. तर आता आपला हे सॉस जे आहे तो ऑलरेडी शिजलेलाच आहे. तर आता आपण ह्याच्यात पास्ता ॲड करायचा आहे. हे पहा, आणि गॅसची जी फ्लेम आहे ती लोच ठेवायची आहे.
छान असा हा सॉस मिक्स करून घ्यायचा. हा सॉस आहे ना या पास्त्याच्या आतमध्ये गेल्यामुळे ना ह्याला खूप छान टेस्ट येते. म्हणून हा पास्ता मॅक्रोनी शक्यतो लोक वापरतात सॉसच्या पास्त्यासाठी, कारण हा सॉस पूर्ण ह्याच्या ट्यूब जी असते त्याच्यामध्ये खेचून घेतो. हे पहा, तर आपण छान असं मिक्स करूया. हे पहा, आता आपला गुलाबी पास्ता एकदम रेडी आहे. दिसतो ना छान असं टेस्टी टेस्टी, सॉसी सॉसी, क्रीमी, चीजी. तर हा पास्ता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, मी थोड्याशा कोथिंबिरीने आपला पास्ता गार्निश केला आहे. कसा दिसतो ना टेस्टी टेस्टी, यमी यमी, चीजी चीजी पास्ता. तर हा गुलाबी पास्त्याची रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा पास्ता एकदा तरी नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.